हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या प्रोग्रामिंग चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्स यामध्ये आज आपण बघणार आहोत की इन्स्टॉलेशन ऑफ पायथन. ओके, यामध्ये आपण काय करणार आहोत की तुमचं जे काय लॅपटॉप आहे, तुमचे जे काय डेस्कटॉप आहे, तुमच्या मशीनवरती आपण पायथनचं इन्स्टॉलेशन करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला एक एडिटर पाहिजे पायथन प्रोग्रामिंग करण्यासाठी. तर आपण त्यासाठी VS कोड हा यूज करतोय आणि VS कोडमध्ये आपल्याला सेटअप करून घ्यायचा आहे आपल्या पायथन प्रोग्रामिंगसाठी. ओके, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हे बघूयात की आपल्या मशीनवरती पायथन कसा सेटअप करून घ्यायचा आणि दुसरं म्हणजे की VS कोड कसा सेटअप करून घ्यायचा. ओके, तर मित्रांनो, ही एक साईट आहे पायथनची, ऑफिशियल साईट आहे त्यांची, त्यावरून आपण पायथनचं सेटअप डाउनलोड करू शकतो. तर हे काय जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवली आहे. त्यावर तुम्ही क्लिक करताच तुम्हाला हे डाउनलोडचं पेज भेटेल आणि ह्यामध्ये इथे बघा, डाउनलोड द लेटेस्ट सोर्स रिलीज, म्हणजे जे काय लेटेस्ट व्हर्जन आहे पायथनचं ते आपल्याला ह्या इथे डाउनलोड करण्यास भेटेल. तर ह्यावर क्लिक करताच काही सेकंदामध्येच पायथनचं सेटअप आहे ते तुमच्या PCवर, तुमच्या लॅपटॉपमध्ये डाउनलोड होईल. आणि जे काही .exe फाईल आहे त्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक करताच मित्रांनो तुम्हाला जे काही विंडो दिसेल ती विंडो अशी असेल दिसायला की त्यामध्ये तुम्हाला इन्स्टॉल पायथनचं व्हर्जन वगैरे सगळं ह्यामध्ये दिसेल. आणि तुम्हाला दोन ऑप्शन्स असतील की इन्स्टॉल नाव आणि कस्टमाइज इन्स्टॉलेशन्स. तर आपल्याला फक्त इन्स्टॉल नाव करायचं आहे, पण त्याच्या आधी काय करायचं आहे आपल्याला की हे दोन काय चेकबॉक्स आहेत त्या दोघांना पण चेक करायचं आहे. बाय डिफॉल्टली फक्त हा एकच चेकबॉक्स चेक होऊन येतो, हा चेक नसतो. तर दोघांना पण चेक करा मित्रांनो, टिक करून. आणि त्यानंतर इन्स्टॉल नाव यावर क्लिक करा. यावर क्लिक करताच मित्रांनो काही नाही, खूप इझी असायचा पायथनचा सेटअप आहे. डायरेक्टली सगळं इन्स्टॉलेशन होऊन जाईल तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PCवर. आणि त्यानंतर मित्रांनो जेव्हा इन्स्टॉलेशन कंप्लीट होईल तेव्हा सेटअप वॉज सक्सेसफुल म्हणून अशी काय तुम्हाला एक विंडो दिसेल. जेव्हा तुम्हाला अशी विंडो दिसेल तेव्हा समजून जायचं की तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PCवर पायथन सक्सेसफुली झालेला आहे, इन्स्टॉल झालेला आहे. तर क्लोज या बटनवर क्लिक करा आणि नंतर काय करा, तुमच्या विंडोजवर जे काही CMD आहे ते ओपन करा. ओके, आणि तुमचा जे काय विंडोजवर कमांड प्रॉम्प्ट CMD ओपन होईल तेव्हा पायथन हा तुमच्या विंडोजवर, तुमच्या मशीनवर इन्स्टॉल झालेला आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही CMD ओपन कराल तेव्हा त्यामध्ये फक्त पायथन PYTHON हे टाईप करा. जेव्हा तुम्ही टाईप कराल तेव्हा तुम्हाला हे असं काहीतरी दिसेल की पायथन 3.91, त्यानंतर असे 3 ॲरो दिसतील. जेव्हा असा काही लुक दिसेल तुमच्या CMDवरती तेव्हा तुम्ही समजून जावा की पायथन हा तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या डेस्कटॉपवर इन्स्टॉल झालेला आहे. ओके, आणि त्यानंतर काय करा मित्रांनो, जे काही पायथन आहे त्यामध्ये फक्त तुम्ही प्रिंट असं एक फंक्शन आहे पायथनचं आहे, ते प्रिंट द युनिकॉर्न असं लिहून तुम्ही चेक करू शकता की ते चालत आहे का पायथन. ओके, तर प्रिंट द युनिकॉर्न असं लिहिल्यानंतर तुमच्या जे काही CMD आहे त्याच्यावर द युनिकॉर्न असं दिसून येईल आणि म्हणजे सक्सेसफुली तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या डेस्कटॉपवरती पायथन इन्स्टॉलेशन झालेलं आहे. ओके, तर मित्रांनो हे झालं आपलं तुमचं पायथनचं सेटअप. ओके, आता हा पूर्णपणे सेटअप झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता VS कोड हा इन्स्टॉलेशन करून घ्यायचा आहे. समजा तुमच्या लॅपटॉपवर VS कोड नसेल तर गुगलवर अवेलेबल आहे मित्रांनो. VS कोड तुम्ही सर्च करताच तुम्हाला ही लिंक भेटेल डाउनलोडसाठी. आणि विंडोजसाठी हे इथं ऑप्शन आहे मित्रांनो की तुम्ही हे पण सेटअप खूप इझी आहे मित्रांनो. डायरेक्टली तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. .exe फाईल आहे, जे काही त्यांचे टर्म्स असतील ते तुम्ही ॲग्री करून नेक्स्ट बटन केल्यानंतर VS कोड पण तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PCवर इन्स्टॉल होऊन जाईल. खूप इझी प्रोसेस आहे, ते पण तुम्ही सेटअप करून घ्या. ओके, तर आय होप की तुमच्या PCवर आत्ता VS कोड हा इन्स्टॉलेशन केलेला आहे. इन्स्टॉलेशन केलेला नसेल तर आपला व्हिडिओ पॉज करा आणि गुगलवर जाऊन किंवा तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण जाऊ शकता. त्यामध्ये मी VS कोडसाठी लिंक ठेवली आहे. तर तुम्ही VS कोड पण डाउनलोड करून घ्या. त्याचा सेटअप पण खूप इझी आहे इन्स्टॉलेशनसाठी. आणि जेव्हा तुमचा VS कोड इन्स्टॉल झालेला असेल तेव्हा VS कोड ओपन करा आणि त्यानंतर आपला व्हिडिओ
चालू करा. तर तुम्हाला वेलकम असे काही विंडो दिसेल स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा VS कोड ओपन कराल तेव्हा. तर आपल्याला काय करायचं आहे, पायथन प्रोग्रामिंगसाठी VS कोडचं एक एक्सटेन्शन आहे ते आपल्याला यूज करायचं आहे. ओके, तर जेव्हा तुम्ही VS कोड ओपन कराल तेव्हा तुम्हाला ह्या लेफ्ट साईडला काही असे सिम्बॉल दिसतील, काही असे ऑप्शन्स दिसतील. ओके, तर सगळ्यात लास्टला एक ऑप्शन आहे एक्सटेन्शन नावाचा, त्यावर क्लिक करा. आणि त्यावर क्लिक करताच तुम्हाला इथे एक सर्च बॉक्स दिसेल. तर त्या सर्च बॉक्समध्ये पायथन असं सर्च करा आणि एंटर करा. तर स्टार्टिंगलाच फर्स्टलाच एक एक्सटेन्शन इन पायथन नावाचा, त्यावर क्लिक करा. ओके, तर मी इथं ऑलरेडी त्याला आपल्या जे काही VS कोड आहे त्यामध्ये मी त्याला सेटअप केलेला आहे. तुम्हाला इथे स्टार्टिंगला इन्स्टॉल म्हणून ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक करा. तर काही सेकंदमध्येच हा काय जो पायथनचं एक्सटेन्शन आहे VS कोडसाठी तो तुमच्या VS कोडमध्ये सेटअप होऊन जाईल. तर हा आपल्याला काय यूज करायचा आहे, कारण की याचे खूप सारे फायदे आहेत, जसे की कोड फॉर्मॅटिंग, रिफॅक्टरिंग. तुम्ही जे काय कोड लिहिणार आहात, कारण की पायथनचं इंडेंटेशन थोडंसं वेगळं आहे, तर ते ॲटोमॅटिकली इंडेंटेशन जे काही कोड फॉर्मॅटिंग आहे ते सांभाळून घेईल हा एक्सटेन्शन. आणि आपला जो काय आपण कोड करणार आहोत तो कितीही मोठा, किती जास्त लाईनीचा असला तरी वेल प्रॉपर फॉर्मॅटेड असा कोड असेल. ओके, तर मित्रांनो, आय होप की तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PC वरती पायथन हा इन्स्टॉल झालेला असेल, तुम्ही चेक पण केला असेल. ओके, तुम्हाला त्याचं वर्जन चेक करायचं असेल तर तुमच्या CMD वरती तुम्ही पायथन स्पेस नंतर एक हे करू शकता, वर्जन लिहू शकता, किंवा पायथन स्पेस हायफन आणि कॅपिटल V असं जर तुम्ही टाईप केला तर तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PCवर तुम्ही जे काही वर्जन इन्स्टॉल केलेलं आहे ते तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला जरी कमांड समजली नसेल तरी पण मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वर्जन चेक करण्यासाठी कमांड ठेवली आहे, ते तुम्ही कमांड कॉपी पेस्ट करू शकता आणि वर्जन चेक करू शकता. ओके, तर मित्रांनो, आय होप की तुमच्या लॅपटॉपवर, तुमच्या PCवरती पायथन जे काही इन्स्टॉलेशन आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. VS कोड पण डाउनलोड झालेला आहे, VS कोडचं पण सेटअप झालेलं आहे आणि VS कोडमध्ये आपण पायथनचं एक्सटेन्शन पण सेटअप केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो, कॉंग्रॅच्युलेशन फर्स्टली, कारण की तुम्ही आता रेडी आहात पायथनबरोबर एन्जॉयमेंट करण्यासाठी. तर आपण आता पूर्णपणे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. पुढच्या व्हिडिओपासून आपण जे काय आपलं पायथनचं वर्ल्ड आहे, खूप इंटरेस्टिंग असं पायथन आहे, ते आपण शिकायला चालू करणार आहोत. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.